आयुष्याचा प्रत्येक क्षण आईसाठी समर्पित. आईचं अस्तित्व संघर्षाचं वादळ. आपलं कामच तसं आहे. लिवता लिवता विषय मला भेटला आई नेहमी जाय सर्व काही. आणि माय लिहून नाही सरलं पण सरली शाई. तिनं कष्टानं केली माया जीवनावर सई. जिच्या पक्षात देते अख्खं ब्रह्मांड गवाही. म्हणते माय पुढं कोणाचा पण दर्जा नाही. हौजा घुमून पाय अख्खी दुनिया कायानं अख्ख्या 10 दिशाई. तिच्या कष्टाच्या पाठीमागं सर्व काही. बहुतेक मागच्या जन्मात केलं होतं पुण्य म्हणून भेटला मला याच माय पोटी स्वर्गन जन्म. देव पण करतो चरण वंदन. देव पण माय पुढं सर्वसामान्य. जिच्या पायात स्वर्ग जिचं प्रेम अनन्य. जिले कोणी नाही परक जिले सर्व मान्य सर्व सौजन्य. तिच्याशिवाय मी तुम्ही आणि सर्व जग पण शून्य. माया पूर्ण विश्वास म्हणून पाहिलं अंतरिक्षात. मला देव नाही दिसला पण माय प्रत्यक्षात बसतो साक्षात. देव पण तिच्याच पक्षात. तिच्या सर्व लक्षात आणि ते कर्तव्य दक्षात. तिचं आयुष्य कष्टात ठेवलं लेकरू घरदार नेहमी संपुष्टात. मग मोबदला नाही तिच्या त्यागातनं नाही तिच्या संघर्षात. मायच्या नावाचा डंका नक्षत्रात. बिंदास पोहते जेव्हा दुःखाचा सागर. तिची आत्मा धैर्य तिले मानसिक धाकाडी. एका घरात घासते भांडी एका घरात ती चाकर. पण नाही तिला आचार तिचा दरारा लाखात. भले भले कष्ट करी शरणात लागल. कारण गरिबीचा वरते आपल्या खांद्यावर नागरानं कमवते तवा 2 वेळेची भाकर. खाते लेकरू भाकर लावून तेल न साखर. गरिबीच्या वादळाले अनुभवलेला जसा काराबोर अंधार. अमावस्येला तिनं स्वतःले जाळलं मग दिग्विजय केला. आणि वादळाला खालवरून झिजवत नेला. सरळ विजवत नेला. सगळा कुजवत नेला. अख्खं ब्रह्मांड सलाम ठोकते या घटनेला. तिच्या रचनेला तिच्या कष्टानं आखलेल्या योजनेला. वाघिणी सारख्या आक्रमकतेला. संकट विघ्न रोज वेगळा घातानं तिच्या अश्रुपात. पण माणुसकी होऊ न दिली भस्मसात. केले शत्रू सत्कारण मारली मेहनतीची लात. बेकार परिस्थिती मंदी माय विनाशकात. आत्मसंतुष्टीत गरिबीचा विनाशपात. आणि द्रव्यहीन दारिद्र्य घातले नाशात. निर्भय निष्ठा चिकाटी अबाधित परिश्रम प्रलयपात. अख्ख्या ब्रह्मांडात सर्वात मोठी प्राप्त करता शक्ती विध्वंसकता. आणि प्रत्येक पोट तिच्या मंडळाचा मुख्य कार्यकर्ता. कारण जन्म घातला घेऊन दुखणं वसता. तिचा करता धरता आणि विघ्न हरता तिचा आखरी भाषा. मग कोणाची वार्ता करून टाइमपास करता ते पण चालता बोलता. हो मग लटकव तख्ता फक्त माहिती सत्ता. नशिबाच्या हातावरून भेगा सुटल्या. श्रम भेगा फुटल्या तरी भाकरीचा तुकडा येऊन ताटात बसला. माझ्या घामाचा रक्ताचा त्यावर छापा बसला. तो पण वेळेत बसला आणि थाटात बसला. तिच्या वाटामध्ये येऊ नाही शकत कोणान कसला. मीनं नशिबाचं पाना सकत पुस्तक उलटलं. तिथं आई आणि माय त्याच्याशिवाय मला दुसरं काहीच नाही दिसलं. माय सारखं माया कोणी आत्ता पण नाही ना अवांतर पण नाही ना कोणी नंतर पण नाही. हो समांतर पण नाही. एकच दशकानंतर पण नाही. आणि घेत असणार त्या अनुभवानंतर पण नाही. आणि कोणाच्या एकत्रीकरणानंतर पण नाही. आणि सांगताना मला कुठला खंत पण नाही. सर्व जग तर संपणार पण मायचा कुठला कोणता अंत पण नाही. स्वतः उपवास केला मले भरवला घास. आणि खाऊ घातला विश्वासानं आत्मविश्वास. श्रम सिद्धी अभ्यास आणि वादळाचा प्रवास. अग्निपथावर श्वास सत्य धैर्याचा. अश्रू साक्षी आहे मग तिच्या अनुभवासनं. तिच्या बलिदानास तिचा विरोधाभास. मग उजळत काढूक दिवस रात्र भास. तिच्या झिजण्यात घडू गेला भविष्य इतिहास. तिले झोप नाही सुखाची मले पाळणा गावली. माया सोबत माया संग माया मायची सावली. मले ठेस जवा लागली फक्त मायच धावली. कुठला देव नाही पावला फक्त मायच पावली. तिनं नशिबाची भूक रक्तानं भागवली. सक्तीनं भागवली तवा नियमानं नशिबानं मान झुकवली. तिच्या डोळ्यामध्ये काढो पण रक्ताच्या दिव्यामध्ये दिवाळी लावली. मग कोण करणार वादान मग कोण करणार नाच. जेतो मायचा रुबाब जेव्हा मायची साथ. देते गरिबीनं दरिद्रीच्या कमरावर लाट. ते पण जन्मजात करते दारिद्र्य गरिबीले शून्यावर बात. नाही अकस्मात नाव करून आहे मायचं अख्ख्या इतिहासात. तिच्या आशीर्वादास नाही काही मोबदल्या तवा. लिहू शकतो आज आणि माय कलम हातात. आपलं कामच तसं आहे.